या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। रिफायनरी लोकसभा उमेदवारीबाबत नारायण राणेंची मोठी वक्तव्य। रत्नागिरी पोलिसांची एकतर्फी कारवाई, वैभव नाईकांचा आरोप। आणि शिवज्योत घेऊन हनुमंतगड ते माडखोल पर्यंत पायी प्रवास। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार, ख ख खमंग, ग ग गोकुळ तू हा अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप। छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलेल्या राज्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या सर्वात जास्त होत आहेत, हे खेदजनक असल्याचं युवा पत्रकार ऋषिकेश पाटील यांनी सांगितलंय। पाहूया। एक मुद्दा इथे शिवजयंतीच्या निमित्ताने प्रकर्षाने मांडावासा असा वाटतो की आजकालचे जे तरुण आहेत ते शिवाजी महाराजांकडे शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या वेळी झेंडे घेऊन फेटा लावून बाहेर पडतात। पण मला असा प्रश्न पडतो की आजकालच्या तरुणाईला आपल्या अवतीभोवती जे काही चाललं आहे त्याच्याकडे बघून राग येत नाही का? आणि म्हणजे स्पेशली शिवाजी महाराजांचं नाव जेव्हा आपण घेतो तेव्हा शिवाजी महाराजांचं जे स्वराज्य होतं ते खऱ्या अर्थाने सगळ्या लोकांचं स्वराज्य होतं, सुजलाम सुफलाम राज्य होतं। राज्याचा त्या रयतेचा काय म्हणतात, एक कल्याणकारी राजा म्हणून एक रयतेच्या मनात त्यांच्याविषयी एक भावना होती। आणि आज आपण जी परिस्थिती बघतोय समाजाची, म्हणजे आपल्याकडे शेतकऱ्यांना भाव मिळत नाही आहेत। आज शेतकरी लढत आहेत दिल्लीत तर त्यांना तुम्ही खलिस्तानी म्हणताय, कांद्याला भाव मिळत नाही आहे। दरवर्षी शेतकरी आपण बघतो की नाशिकच्या APMC मार्केटच्या बाहेर आपलं धान्य फेकून देतात, त्याच्यावर ट्रॅक्टर चालवतात। त्या शेतकऱ्यांविषयी आपल्याला कुठेही कळवळा उरलेला नाही आहे किंवा त्यांच्या प्रश्नांकडे आपण दुर्लक्ष करतो। महाराष्ट्रात सगळ्यात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत आणि शोकांतिक आहे ना, शिवाजी महाराजांचं राज्यात, शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या राज्यात शेतकऱ्यांच्या सगळ्यात जास्त आत्महत्या व्हाव्यात ही खरंच एक फार मोठी शोकांतिका आहे। त्यामुळे तरुणांनी हा विचार केला पाहिजे की शिवाजी महाराजांना आपण का मानतो? का फक्त त्यांच्या फोटोसाठी मानतो, की त्यांच्या झेंड्यासाठी मानतो, की त्यांच्या स्वराज्यासाठी त्यांना आपण मानतो? या सगळ्याचा विचार आजच्या तरुणांनी केला पाहिजे। आणि मला नेहमीच म्हणजे मी शिवाजी महाराजांकडे त्या दृष्टीनेच बघतो की आपल्याला शिवाजी महाराजांच्या मनातलं राज्य अस्तित्वात आणायचं, सगळ्या लोकांना सोबत घेऊन जाणारं राज्य अस्तित्वात आणायचं। फक्त इव्हेंटबाजी करणं अशा प्रकारचं समाज आपल्याला उभा नाही करायचा। सगळ्या लोकांना सामाजिक राजकीय जाणीव व्हावी, सगळ्यांना सोबत घेऊन जाणारी एक समाजव्यवस्था निर्माण व्हावी, याचं स्वप्न आपण शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं बघायला सुरू केलं पाहिजे। ती भावना आपल्या प्रत्येकामध्ये असली पाहिजे। धन्यवाद। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप, प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स, गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क, नियर भरड नाका, मालवण, सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग। मोठमोठ्या मिरवणुका आणि डीजेच्या आवाजात शिवजयंती साजरी होत असताना सर्व धर्म समभाव ही शिवरायांची शिकवण आणि शिवरायांचे खरे विचार सांगणारी शिवजयंती सावंतवाडीत साजरी करण्यात आली। यावेळी उपस्थित मान्यवर काय म्हणालेत पाहूया। रयतेचा राजा शिवाजी महाराजांची आज जयंती, एकीकडे वेगळ्या पद्धतीने शिवजयंती सुरू असताना इथे मात्र वैचारिक शिवाजी महाराजांचा वारसा
एकत्र येत सर्व धर्मियांना एकत्र घेत शिवजयंती साजरी केली जाते. सर, गेली अनेक वर्षे शिवजयंती तुम्ही साजरी करताय, काय नक्की भावना आहे मागची? शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यामागचा उद्देश हा शिवाजी महाराजांचा विचार लोकांच्यापर्यंत नेणं हा आहे. शिवाजी महाराज जसे रयतेचे राजे होते तसेच ते सर्व धर्मियांना समान वागणूक देणारे राजे होते. एका धर्मातल्या आपण एक हिंदू आहोत आणि अन्य धर्माचा द्वेष करणं हे शिवाजी महाराजांचं तत्त्व नव्हतं. तर हा विचार आजच्या दृष्टीने फार महत्त्वाचा आहे आणि ह्या विद्वेषी वातावरणामध्ये शिवाजी महाराजांचाच विचार हा आपल्याला तारू शकतो. या उद्देशाने आम्ही ही शिवजयंती साजरी करत आहोत. आज आपण शिवाजी जयंती साजरी करत आहोत आणि आम्हाला सर्व धर्म समभाव म्हणून एकत्र यायला खूप अभिमान वाटतो. कारण काय, या ठिकाणी समाजामध्ये ही एक विचार मांडण्याची ही एक गरज आहे आणि ही गरज सगळ्यात विशेष करून तरुणापर्यंत ती पोचली पाहिजे. कारण केव्हा केव्हा काय होतं, ते विचार वेगवेगळ्या मार्गाने जातात, परंतु ते एका मार्गाने जर आणलं तर ते चांगलं होईल. आणि त्यांचे जे स्वराज्याची संकल्पना आहे, ही संकल्पना संपूर्ण महाराष्ट्र नाही तर पुऱ्या जगभर ती गेली पाहिजे. हेच मला विचार त्यांच्याबद्दल सांगावंसं वाटतं. रफिकभाई, एकीकडे हिंदू मुस्लिम वाद म्हणजे शिवाजीच्या महाराजांनी करताना दिसत आहे, मात्र शिवाजीचे जे अंगरक्षक होते आणि जे सैनिक होते ते कट्टर शिवाजी महाराज मुस्लिमही होते. याकडे कसं पाहता आणि आजच्या शिवजयंतीबद्दल काय सांगाल? काही लोक मला असं वाटतं का त्याच्यामध्ये फक्त राजकारण म्हणून यूज करतात. महाराजांचं तर तसं सगळ्यांचे ते महाराज असतात, पण काही लोक त्यांना आता फक्त राजनीतीसाठी फक्त यूज करायला लागले असं माझं मत आहे. त्यामुळे लोकांनी समजून घ्यायला पाहिजे की शिवाजी महाराज हे सगळ्यांचे होते आणि मी आजच्या या शिवजयंती सगळ्यांना मी अभिनंदन करतो. आणि दोन माहिती समजा, शिवराय हे कुठल्या विशिष्ट धर्माविरोधी लढले नाहीत, तर शिवराय हे आपलं एक स्वतंत्र राज्य स्वराज्य निर्माण करण्यासाठी आणि त्यावेळेच्या सगळ्या एकूणच जे आक्रमक न होत होती त्या सगळ्यांच्या विरोधी लढलेले आहेत. आणि सगळ्यांचे त्यांच्या एकूणच हे राज्य निर्माण करताना आरमार निर्माण केलं. त्यावेळेला बोटीचं तंत्रज्ञान त्यांना देणारे ख्रिश्चन धर्मीय पोर्तुगीज होते. शिवरायांच्या अनेक आपण सरदार बघितले तर ते मुस्लिम होते, त्यांचे अंगरक्षक मुस्लिम होते. आणखीन हे सगळं जर आपण बघितलं तर शिवराय हे विशिष्ट धर्माचे आणखीन विशिष्ट धर्माच्या विरोधी लढणारे होते. अशा प्रकारचं त्यांचं जे चित्र निर्माण केलं जातं आहे त्याविरोधी कुठेतरी आपण एक विचार व्यक्त केला पाहिजे. सगळ्यांनी एकत्र येऊन शिवजयंती साजरी करणार. शिवराय हे सगळ्यांचे आहेत आणि सगळ्या भारतीयांचे आहेत. हा विचार पोचवण्यासाठी हा आपण एकत्र येण्याचा प्रयत्न केलेला आहे. शिवजयंती साजरी करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत आणि ही आगळीवेगळी शिवजयंती आहे. बाहेर जी शिवजयंती दिसते ती वेगळी आहे आणि इथली आमची वेगळी आहे. ही वैचारिक शिवाजी महाराजांचे विचार समाजापर्यंत नेणारी, शिवाजी महाराजांची जी काही प्रतिमा, खरी प्रतिमा आहे ही समाजापर्यंत नेण्यासाठी या ठिकाणी आणि सर्व धर्मियांमध्ये एक समभाव निर्माण करण्यासाठी, द्वेषभावना नष्ट करण्यासाठी आम्ही अशा प्रकारचे हे कार्यक्रम या ठिकाणी आम्ही भारतीयतर्फे साजरे करत असतो आणि हे पुढेही साजरे करत आहोत. धन्यवाद. आज ही शिवजयंती साजरी करत असताना शिवाजी महाराजांचा स्त्रीविषयक दृष्टिकोन अधोरेखित करायला पाहिजे असं मला वाटतं. कारण आज समाजात चित्र आपल्याला दिसतं ते बलात्कारांच्या बाजूनं शासन व्यवस्था काही वेळा उभी राहताना दिसते आणि अशा वेळेला शिवाजी महाराजांनी आपल्या सैन्यातल्या माणसाला सुद्धा स्त्रियांवर अत्याचार करण्यासाठी शिक्षा केली होती आणि स्त्रियांप्रतीचा उदार दृष्टिकोन लक्षात येण्यासाठी मला या शिवजयंतीचा आठवण करायला पाहिजे, म्हणजे शिवाजींच्या गुणांची आठवण करायला पाहिजे असं वाटतं. आणि केवळ पोशाखी शिवजयंती साजरी करण्यापेक्षा त्यांचा विचार काय होता हे डोक्यात रुजवणं हे फार महत्त्वाचं वाटतं आणि हे शिवजयंतीला आपण करायला पाहिजे. आत्ताच एक प्रकरण झालं, बिल्किस बानो प्रकरणात जे बलात्काराची गुन्ह्यातली शिक्षा भोगत होते ते बाहेर आल्यानंतर त्यांचा सत्कार करण्यात आला. म्हणजे एकीकडे शिवाजीचे विचार सांगायचे आणि अशा कृती करायची, याबद्दल काय वाटतं? ही अतिशय घृणास्पद गोष्ट आहे. शिवजयंती साजरी करत असताना अशा गुन्हा करणाऱ्या लोकांना पाठीशी घालणं हा खऱ्या अर्थानं शिवाजी महाराजांचा अपमान आपण करतो. हे समजण्याची बुद्धी देव त्यांना देव अशी मी प्रार्थना करू शकते, बाकी काही करू शकत नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा,
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. चिपळूण येथील राळ्यात रत्नागिरी पोलीस एकतर्फी कारवाई करतात. भास्कर जाधव आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना नाहक त्रास झाल्यास महाराष्ट्रभर उग्र आंदोलन करण्याचा इशारा आमदार वैभव नाईक यांनी दिलाय. काय म्हणालेत वैभव नाईक पाहूया. काल चिपळूणमध्ये जो भाजप आणि निलेश राणेच्या कार्यकर्त्यांनी भास्कर जाधवांच्या ऑफिससमोर जो काय धुमाकूळ घातला आणि त्यानंतर दोन्ही बाजूच्या 400 जणांवर गुन्हा नोंद केल्याचं आम्ही पेपरमध्ये वाचलं आहे. परंतु भाजप सरकार असलेल्या गृह खात्याने फक्त ठाकरे गटाचे भास्कर जाधव व त्यांच्या असलेल्या शिवसैनिकांबरोबरच गुन्हे नोंद केलेत आणि त्यांना अटक केली आहे आणि इतर शिवसैनिकांच्या घरात घुसत आहेत आणि त्यांना अटक करण्याचा प्रयत्न करत आहेत. खरं तर एकीकडे सांगायचं की महाराष्ट्र हा बिहार होत नाही, दुसरीकडे आपण बघितलं असेल की एखादा आमदार भाजपचा गोळीबार करतो, एक दुसरा आमदार हवेत गोळीबार करतो आणि हे भाजपचे माजी खासदार ज्यांचे भाऊ स्वतः सांगतात की आमचा बॉस सागर बंगल्यावर बसला आहे, ज्यांचे वडील केंद्रीय मंत्री आहेत, अशा लोकांवर मात्र सरकारच्या चिथावणीखोरामुळे सुद्धा दगडफेक होऊन सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा नोंद होत नाही आहे. आणि त्यामुळे निश्चितपणे शिवसैनिक जर अशा तुम्ही नाहक कारवाई करत असाल तर शिवसैनिक सुद्धा उग्र आंदोलन करेल. रत्नागिरीतल्या पोलिसांना आमचं एवढंच सांगणं आहे की कारवाई करताना सगळ्यांवर कारवाई या ठिकाणी करा. खरं तर तुमचं अपयश आहे की शांतता राहिली नाही, परंतु भास्कर जाधव आणि त्यांच्याबरोबर असलेल्या शिवसैनिकांचा जर नाहक त्रास देण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे महाराष्ट्रभर आम्ही उग्र असं आंदोलन करू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक रत्नागिरी सर्व प्रकारचे पंचकर्म म्हणजेच बस्ती, वमन, विरेचन, जलौकावचरण, नस्य, शिरोधारा, उत्तरबत्ती, कटिबस्ती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तैलधारा, विद्याकर्म, अग्निकर्म या सर्व सुविधा एकाच छताखाली दिल्या जातात. आमची वैशिष्ट्ये: पंचकर्म करण्यासाठी ऍडमिट करण्याची सोय, ऑटोमॅटिक शिरोधारा मशीनद्वारे शिरोधारा, लहान मुलांसाठी सुवर्णप्राशन, स्त्री व पुरुषांसाठी स्वतंत्र पंचकर्म थेरपिस्टची सुविधा, केरळचे वैशिष्ट्य असलेली तैलधारा येथे केली जाते. मणक्यांच्या आजारांवरती विना ऑपरेशन, विना टाके व चिरफाड न करता विशेष आयुर्वेदिक पद्धतीने खात्रीशीर उपचार. म्हणूनच कोणतेही ऑपरेशन करण्यापूर्वी, कोणताही जॉईंट रिप्लेस करण्यापूर्वी पुन्हा पुन्हा विचार करा आणि सुखाई आयुर्वेद आणि पंचकर्म सेंटरला नक्की भेट द्या, कारण शेवटी कृत्रिम ते कृत्रिम असतं. स्थळ डॉक्टर प्रदीप खाटे, BAMS MD पंचकर्म स्पेशालिस्ट. डॉक्टर प्राजक्त घाटे, BHMS ICR पुणे, सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक, यशोदीप कॉम्प्लेक्स, फ्लॅट नंबर 109, सॅमसंग शोरूमच्या वर, शिवाजीनगर, रत्नागिरी. मोबाईल नंबर 8275 39 24 30. रिफायनरी लोकसभा उमेदवारीबाबत केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी मोठी वक्तव्य केली आहेत. कोकणात रिफायनरी मी आणणारच असं म्हणत रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा उमेदवारीसाठी इच्छुक नसल्याचं ते म्हणाले. पुण्यात एका कार्यक्रमानंतर ते बोलत होते. पाहूयात. वगैरे मी पुढे नाहीये हा, पण हा सगळा निर्णय निवडणुकीच्या अगोदर बोलणं पक्षाचे प्रमुख जे लोक आहेत. दृष्टिकोनातून सिंधुदुर्ग जिल्ह्यात 3 तालुक्यात आपण रेल्वेने प्रवास पर्यटकांसाठी करण्यासाठी योजना आखली आहे. ते थोडे कॉस्ट जास्त आहे. मिनिट सर, देशवासियांचं मूड काय असेल लोकसभा निवडणुकीत? मोदी की गॅरंटी, उस पे विश्वास. अबकी बार मोदी की गॅरंटी आणि जनतेचं म्हणणं आहे आमचा विश्वास. महाराष्ट्रात 48 पैकी किती जागा पैकी बोलत नाही आम्ही 48 जिंकायचा प्रयत्न करतो. यापैकी कशाला बोलायचं? मी काय ज्योतिषी आहे. रिफायनरी येणार, मी आणणार. माझं बोलणं आहे मंत्र्यांशी, ते संबंधित कंपन्यांशी बोलत आहेत आणि रिफायनरी या रत्नागिरीत यावी, मोठा रोजगार इथे तयार व्हावा, अनेक छोट्या मोठ्या फॅक्टरीज उद्योजक पण यावेत आणि ते स्थानिक लोकांमधून असावेत.
उद्योजक असं मला वाटतं. केंद्र आणि राज्य शासनांच्या योजना भरपूर आहेत, पण बँका त्यांना विशेष सहकार्य करत नाही. अरे बाबा, माझ्या इकडे असेल आम्ही लोन देणं माझं काम आहे. मी उगाच उद्गार चिन्ह राष्ट्रीय बँका- एकूण घ्या, MSMEचं राष्ट्रीय असं कुठल्याही बँकेने कर्ज काही 5 कोटीपर्यंत उद्योजकांना विदाउट गॅरंटी कर्ज अशा विविध योजना आमच्या आहेत. साहेब, महाराष्ट्रात किती सिटी केस वाटते मला? पुनर्गठन हा विषय शेतकऱ्यांचा अत्यंत अडचणीत आला. पुनर्गठन कर्जाचं बँका ऐकत नाही आहे. अशा बँकेचं नाव सांगा, मी बोलतो बँकेशी. सगळ्या राष्ट्रीय बँका आहेत. नाही सगळ्यांना. तुम्हाला 1-2 बँकेची नाव सांगा, ते पुनर्गठन करा. अमुक माणूस गेला आणि त्याला करत नाही. मी बोलतो. बँक ऑफ इंडिया पण करत नाहीये. तसं माणसं नाव सांग, कोणाचं केलं नाही. मी बोलतो ना साहेब, सिबिलमुळे माझं ऐकतात ना. सिबिलमुळे नॅशनलाइज बँका प्रकरण आहेत ते रिजेक्ट करतात. सिबिल स्कोरमुळे नॅशनलाइज बँका प्रकरणं रिजेक्ट करतात. MPA झालं तर कसं देणार? बँकेचा जो कोड आहे, MPA म्हणजे तुम्ही ह्याच्यात गेला, लॉसमध्ये आहात आणि तरी तुम्हाला कर्ज कुठली बँक जगातली देईल का? या काही अटी आहे, पाळायला लागतील. साहेब, मराठा समाजासाठी विशेष आरक्षण सरकार देऊ पाहते. याच्यासाठी विशेष अधिवेशन बोलवलेलं आहे 20 तारखेला. उद्या मराठा आरक्षणाचं उद्या आहे ना? हो, उद्या. मराठा आरक्षणाचं साहेब, राज्यसभा निवडणूक अख्ख्या महाराष्ट्राची भूमिका कोकणी असो की पश्चिम महाराष्ट्र असो, विदर्भ, मराठवाडा किंवा आमचे खानदेश मराठा आहेत, त्यांची भूमिका काय आहे हे मुद्दामुद्दा केलेलं आहे. साहेब, राज्यसभेच्या उमेदवारी संदर्भात जो निवडणूक ती आलेली आहे, सगळ्यांनी पक्ष भरले. राज्यसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात उद्या निवडणूक आलेली आहे. फॉर्म सगळ्यांनी भरले. 6 काय म्हणणं नाही, पण पक्षाने दिले उमेदवार, सगळे खुश आहे. नाही मिळाले ते पण खुश आहे. अशोक चव्हाणांची एंट्री भाजपमध्ये जयंत पाटील पण येण्याच्या इच्छात आहे. कोणी येईल त्याचं स्वागत करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक रत्नागिरी सर्व प्रकारचे पंचकर्म म्हणजेच बस्ती, वमन, विरेचन, जलौकावचरण, नस्य, शिरोधारा, उत्तरबत्ती, कटिबस्ती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तैलधारा, विद्याकर्म, अग्निकर्म या सर्व सुविधा एकाच छताखाली दिल्या जातात. आमची वैशिष्ट्ये: पंचकर्म करण्यासाठी ऍडमिट करण्याची सोय, ऑटोमॅटिक शिरोधारा मशीनद्वारे शिरोधारा, लहान मुलांसाठी सुवर्णप्राशन, स्त्री व पुरुषांसाठी स्वतंत्र पंचकर्म थेरपिस्टची सुविधा, केरळचे वैशिष्ट्य असलेली तैलधारा येथे केली जाते. मणक्यांच्या आजारांवरती विना ऑपरेशन, विना टाके व चिरफाड न करता विशेष आयुर्वेदिक पद्धतीने खात्रीशीर उपचार. म्हणूनच कोणतेही ऑपरेशन करण्यापूर्वी, कोणताही जॉईंट रिप्लेस करण्यापूर्वी पुन्हा पुन्हा विचार करा आणि सुखाई आयुर्वेद आणि पंचकर्म सेंटरला नक्की भेट द्या, कारण शेवटी कृत्रिम ते कृत्रिम असतं. स्थळ: डॉक्टर प्रदीप खाटे, BAMS MD पंचकर्म स्पेशालिस्ट. डॉक्टर प्राजक्त घाटे, BHMS ICR पुणे, सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक, यशोदीप कॉम्प्लेक्स, फ्लॅट नंबर 109, सॅमसंग शोरूमच्या वर, शिवाजीनगर, रत्नागिरी. मोबाईल नंबर 8275 39 24 30. उपलब्ध फळपिकांवर प्रक्रिया उद्योग उभारल्यास उद्योजक बनून आत्मनिर्भर बनून व्यवसाय करू यासाठी सज्ज व्हा. कच्च्या मालापासून प्रक्रिया उद्योग उभारणीसाठी लागणारे अर्थसहाय्य, प्रशिक्षण शासनामार्फत देऊ. सिंधुरत्न योजना त्यासाठीच आहे. आपण फक्त एक पाऊल पुढे येऊन या महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी प्रयत्न करू, अशी ग्वाही सिंधुरत्न योजनेचे अध्यक्ष तथा राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिली. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवोन्नती अभियान उमेद, पंचायत समिती दोडामार्ग, तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष दोडामार्ग, सिंधुरत्न समृद्ध योजना सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित ग्रामीण भागातील महिला स्वयंसहाय्यता समूह मार्गदर्शन सोहळ्यात ते महिलांना मार्गदर्शन करताना बोलत होते. या मेळाव्याला दोडामार्ग तालुक्यातून मोठा प्रतिसाद लाभला. हा मेळावा येथील सुशिला सभागृहात संपन्न झाला. सिंधुरत्न योजनेचे अध्यक्ष तथा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या
यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या मेळाव्याला व्यासपीठावर शिवसेना दोडामार्ग तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस, सिंधुरत्न समृद्धी योजना समन्वयक सूरज परब, प्रकल्प व्यवस्थापक आनंद तेंडुलकर, प्रधानमंत्री सूक्ष्म खाद्य उद्योग उन्नयन योजनेचे क्षेत्रीय अधिकारी डॉक्टर योगेश वालावलकर, उमेद जिल्हा अभियान व्यवस्थापक वैभव पवार, जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक श्रीपाद दामले, व्यवस्थापक प्रशांत परीट, उमेश बडगुजर, सावंतवाडी विधानसभा अध्यक्ष प्रेमानंद देसाई, सामाजिक कार्यकर्ते विवेकानंद नाईक, माजी सभापती दयानंद धाऊसकर, तालुका अभियान व्यवस्थापक गोविंद तळेकर, कृषी पर्यवेक्षक अजित कुमार कोळी, विभाग प्रमुख रामदास मेस्त्री, उपतालुका प्रमुख दादा देसाई, युवा सेना तालुका प्रमुख भगवान गवस उपस्थित होते. आपल्या प्रत्येकाच्या घरी नारळाचं झाड असतं, बरं की नाही? आपण नारळाचं जे तोडून म्हणतो बरं की नाही? चौकीमध्ये ते आपण सोडून काय करतो? जाळतो, बरं की नाही? ते जाळण्यासाठी त्याच्यापासून जर काटा तयार केला तर काठापासून तुम्ही दोरी तयार करू शकाल. तर दोरी तयार करायचं ट्रेनिंग हे जवळजवळ 100 महिन्याला आहे, बरोबर. आता भेटीला झाला, भेटीला सुद्धा आपले कार्यकर्ते आहेत सर्व एका पक्षाचे आपण मला भेटीला लोकांनी स्वागत केलं. भेटीला जर गावाच्या 100 महिन्यानंतर त्यांनी झालेलं असेल तर आज किंवा उद्याच्या दिवसामध्ये किती महिला काम करायला तयार आहेत याची यादी करा. NHSच्या लोकांना उद्या बोलवून या भागात आणि 2 दिवसामध्ये भेटीचा प्रोजेक्ट चालू आहे. 100 भेटी आणि 40 जोडावर अशा 140 महिलांना प्रशिक्षण दिले आहे, बरोबर. त्यांना डोळ्यावरचे मशीन दिल्याचे त्याच्यावर नसेल ताबडतोब मदत करा आणि कंपन्यांना त्यांना डिलिव्हरी करायची आणि त्यांना त्याचा पेमेंट करू, बरोबर. म्हणजे डोळ्या करायला सुरुवात नाही. बरं आपण आपल्याला नुसतं भाषण असं बिलकुल होतं, बरोबर. हे दोन जर तुमच्याकडे ताबडतोब होऊ शकतात. कोंबड्याचं ट्रेनिंग केलेलं आहे, त्याच्यानंतर शेळी महिन्यांचा प्रकार चालला. आपण काय करतो? 10 शेळ्या देतो आणि कोंबड देतो, बरोबर. त्याच्यामध्ये किती लोकांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे ते बघा आणि त्या महिन्याला ताबडतोब येत्या 2-3 दिवसामध्ये पैसे मंजूर करा. मग त्यांची ज्यावेळेला त्यांना सप्लाय होईल त्यावेळेला सप्लाय होईल, परंतु पैसे मंजूर करून ठेवा जेणेकरून आचारसंहिता आली तरी त्यांना त्यांच्या हातापासून ही सगळी कारवाई ही दोडामार्ग तालुक्याची करायची. त्या 2 दिवसामध्ये मुक्काम करायचा, चांगल्यापैकी व्यवस्था किंवा आणि व्यवस्थित काम करायची नसताना. त्याच्यानंतर तिसरं असं आहे की अनेक महिलांना अन्न क्षेत्रामध्ये काम करायचं. अन्नाच्या क्षेत्रामध्ये काय असतं? पापड करणं, लोणची करणं, त्यानंतर ज्यूस तयार करणं, हे सगळं आपण रोज करत असतो. पण त्याच्या पलीकडे जाऊन मोठ्या प्रमाणामध्ये फणसाची झाडं ही बरोबर की नाही? नक्की फणस काय व्हायचं? एक गाव ते हत्तीने परत का खायला पाहिजे? तुम्ही फणसावर प्रक्रिया करू शकता. फणसाला सगळ्यात जास्त देणं हा परमेश्वराचा आहे. जर तुम्ही कच्च्या फणसाची जी घरे असते ते काढून ते पॅक करण्यासाठी तर तुमच्याकडे जे तयार होतं त्याच्यावर तुम्हाला प्रक्रिया करता येते. मग तुम्ही ज्या वेळेला ठेवा की आपला फणसावर हे करायचं आहे त्यांनी त्याची नोंद घ्या. इंटरनेटवर गेलं की कळतं किती लोक फणस निर्यात करतात, बरोबर. दुसरे कसं आहे की ते विकलेले फणस असतात ते टिकवण्याची प्रक्रिया तयार करायची. त्यात कोकमची झाडं आपल्याकडे असतात, कोकमपासून तुम्ही ज्यूस तयार करू शकता.
त्याचं वेगळं हे असतं. आणि दुसरी महत्त्वाची असलेली बाब आहे त्याच्या संदर्भात अजून आपण करार लागलेला आहे. परंतु माझं बोलणं झालं गाडी देशात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स, गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरड नाका, मालवण, सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग. शिवजयंतीचा उत्साह संपूर्ण देशभर पाहायला मिळतोय. अशावेळी शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला माडखोलच्या युवकांनी शिवरायांना अनोखी मानवंदना दिली. हनुमंतगड ते माडखोल असा 27 किलोमीटरचा पायी प्रवास करत शिवज्योत आणण्यात आले. शिवजयंतीचा उत्साह. जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा, रात्रीचा पायी प्रवास आणि युवकांचा जोश असं भारावलेलं वातावरण होतं सावंतवाडीतल्या माडखोल गावात. शिवजयंतीच्या निमित्तानं माडखोल डुंगेवाडीतील ग्रामस्थांनी छत्रपतींना अनोखी मानवंदना दिली. फुकेरी गावातील हनुमंतगडावर छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करत धगधगती शिवज्योत माडखोल गावात आणण्यात आली. तब्बल 27 किलोमीटरचा पायी प्रवास करत ही शिवज्योत गावात आणण्यात आली. तर शिवजयंतीच्या दिवशी श्रींची विधिवत पूजा आणि अभिषेक करण्यात आला. नंतर ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामुळे माडखोल शिवमय झालं होतं. संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधन जागृत अष्टप्रधान दौतित नयालंकार मंडित शस्त्रास्त्र पारंगत राजाधिराज धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावत सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी. DJ Web of in the
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. रिफायनरी लोकसभा उमेदवारीबाबत नारायण राणेंची मोठी वक्तव्य. रत्नागिरी पोलिसांची एकतर्फी कारवाई, वैभव नाईकांचा आरोप. आणि शिवज्योत घेऊन हनुमंतगड ते माडखोल पर्यंत पायी प्रवास. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.